आता अजून एकदा हा धबधबा. आता आपण लाईट बंद करून पाहणार. पहा किती मस्त दिसतो हा धबधबा. पहा खूपच मस्त दिसतो. माझे नाव आशिष प्रदीप खोत, राहणार रत्नगर बार्शी, जिल्हा सोलापूर. आज मी तुम्हाला सिमेंट वॉटरफॉल बनवून दाखवणार आहे. सिमेंट वॉटरफॉल बनवून तयार झालेला आहे. हे पहा आता अशा प्रकारे दिसतो. हे पहा हे आहे सिमेंट वॉटरफॉल. आता मी तुम्हाला इथं जे LED स्ट्रिप लावले ते ऑन करून दाखवतो. हे पहा किती मस्त दिसते आता लाईट लावल्यानंतर. बघा इथे आहे ती 12 वोल्टची LED स्ट्रिप आणि हे कनेक्शन आहे. हे ऑन ऑफ वर चालते आणि ते बॅटरी आहे. हे 9 वोल्टची बॅटरी आणि ऑन ऑफचं स्विच आहे. त्यामुळे हे चालते ऑन ऑफ केल्यावर. पहा किती मस्त दिसतो हा सिमेंट वॉटरफॉल. पहा इथे एक पंप आहे कूलरचा 18 वॅटचा पंप. याची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक देईल, तुम्ही घेऊ शकता. आणि या 12 वोल्ट LED स्ट्रिपची. धबधबा पूर्ण झालेला आहे. आपण आता ऑन करून पाहणार आहात. पहा किती मस्त दिसतो हा धबधबा. हा तुम्ही ऑफिस मध्ये अजून लक्ष्मी पुढे डेकोरेशन साठी, गणपती पुढे डेकोरेशन साठी ठेवू शकता हा धबधबा. पहा किती मस्त दिसतो. पुढे LED स्ट्रिप लावलेली आहे लाल कलरची. पहा किती मस्त दिसतो. खूपच सुंदर दिसतो हा धबधबा. खूपच. पहा सगळ्या बाजूनी पाणी येते यामध्ये.
पहा किती मस्त आहे हा धबधबा, म्हणजे सिमेंट वॉटरफॉल. आता लाईट बंद केल्यावर तर किती मस्त दिसतं पहा. त्याच्यावर लाल कलरची एलईडी स्ट्रीपचा प्रकाश पडतो. इथे स्ट्रीप आहे, इथे लाल कलरची. आणि हा खूप सोपा आहे बनवायचं.